नमस्कार, विस्पुतेस कुकिंग मध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज मी बनवत आहे तवा कलेजी मसाला। तर बघूया आपण तवा कलेजी मसाला कसा बनवायचा येतो। तर इथे मी पाव किलो चिकनची कलेजी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता आपण ही कलेजी मॅरिनेशन करणार आहोत। तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला, एक छोटा चमचा हळद, एक चमचा भर धना पावडर आणि चवीपुरतं मीठ। आता हे सगळं साहित्य आपल्याला कलेजीवर टाकून घ्यायचं आहे आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे। 15 ते 20 मिनटं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे आपल्याला। आता हे मी साईडला झाकण ठेवून बाजूला ठेवते, तोपर्यंत आपण मसाला बघूया काय काय लागतं आहे। तर 2 कांदे मी बारीक कापून घेतलेले आहे, तसंच लाल टमाटे घेतलेले आहेत, ते पण बारीक कापून घेतलेले आहे, आणि छोटा चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा भर अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर घेतली जास्त असं। आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावर 4-5 पोळी असं तेल टाकलेलं आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त करू शकता। जिरं टाकून घेतलं, त्यानंतर आता कांदा टाकून घेतलेला आहे। कांदा आपल्याला छान लालसर करून घ्यायचा आहे। चिकन कलेजी लवकर शिजते त्यामुळे आपल्याला कांदा असा चांगला तपकिरी करून घ्यायचा आहे। त्यानंतर आता टमाटे टाकून घ्यायचे। हे सतत मिक्स करत राहायचं आहे। टमाटा चांगला शिजला गेला पाहिजे, तोपर्यंत आपण हे परतत राहायचं आहे। हे बघा, टमाटा शिजला आहे छान। आता आपण कलेजी टाकून घेणार आहोत त्याच्यावर। आता ही आपल्याला साधारण 8 ते 10 मिनटं शिजून घ्यायची आहे। आणि आता ही शिजल्यावर आपल्याला असं तव्यावरच चाकूने कट करून घ्यायचे, छोटे मोठे पीसेस तुम्हाला हवं तसं। तर हा कलेजी मसाला खूपच अप्रतिम लागतो, तुम्ही नक्की करून बघा। हा मुलं असे कलेजी खात नाही तर अशा प्रकारे नक्की खातील ते। तर तुम्ही आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करून मुलांसाठी बनवू शकता। मी मुलांसाठीच बनवत आहे म्हणून थोडं तिखट कमीच टाकलेलं आहे। हे बघा, असे सगळे पीसेस करून घेतलेले आहे। तर ही 5-6 मिनटं शिजून घेतली, कोथिंबीर टाकून घेतली। आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे 1-2-3 मिनटं। आणि मी अर्धा लिंबूचा रस टाकून घेतलेला आहे आणि 1/2 मिनिट परतून घेतलेली आहे। आणि हा आपला तवा कलेजी मसाला तयार झालेला आहे। तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया। हे बघा किती सुंदर दिसत आहे, तशीच खूप चविष्टही लागते। नक्की ट्राय करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा कशी झाली आहे ते। थँक्यू।